Come operation non essere legale? Operation नहीं हो रहा डायरेक्ट ये दांत दुखले ये दांत तुझे पूरा काढ्या आणि आम्ही एक फ्री सेट दिता तुका तुझे पूरा दांत काढल्यार तुका एक फ्री सेट दिता पूरा दांत काढल्यार एक फ्री सेट होय आणि तुझे दांत काढू की बारीक सुलादू आता तुला लिक्विड बोंब लायकलाय ते न्यूज चालले तसे आम्ही एक पूरा कोडी आला ओटू मेळ पूरा डॉक्टरांनी एक तू स्टार्ट केला आता लिक्विड द्वार लिक्विड दांत लिक्विड दांत तसे लिक्विड दांत आवडे वो तुझे खंयचो दांत दुख आवडे आता इडे आदो न्हू तुझे अंक केला तर ओबा हरत करीचे अंक करीचे मला तुका ओबा बळी समज काय पर पुणे साहेबा तसे मागीर आता तो दांत दोर न्हू तुझे दांत आपले अंक केला तर तुझे पुरा दांत पोटा पडतात पूरा मोठा आता इंग्लिश दूर असता सुरवेला या डॉक्टर बाई ऐकला नाही काय म्हणाला तुला परतूर पोटा झाले दात ऑपरेशन करून काढून परतूर दात पिले का तुला जायला बात जायला बात तसे पुरा वगैरे आता सोडू त्यांना पुरा तुझे सेट आणि आपले होय तुझ्या लागेंच दोर किती म्हणे मग आता कठीण पडापड एक दान काढला कितले काम येत आहे सांग पडाय राव आमचे पेशंट काढा दोघ आता तू इंजेक्शन बसव फूड घालायला बरं दिसतात आणि सांग आमचे इलेक्ट्रिक तास कशा किती घाले तुझ्या नर्स तुझ्या दान काढलं एका दाताचे 100 पाऊंड 100 रुपये मुझेकडे एकच रेट मुझेकडे एकच रेट काल तुझे कोटी आला 20 रुपयान काटता साहेब मुझेकडे बॅग ऑफ इंग्लंड म्हणून घेतले वसा 4 कोटी सेट लागले मुझेकडे एकच रेट 100 साहेब 100 जण 100 किती करतात काम ते फडाफडे प्रमाण बोसू काही म्हणे बोसू शकत ना घे ओ देवा ये काय शिरकाय काय तू ये ग्लाव्ज ग्लाव्ज तुझे ऑपरेशन करायला बोलायचं आपले दाल कशा कोण साहेब ये नर्स तसे नर्स आणि दरबार तुझी पिढा गुण लावून आज सेकंड हो कठीण पडा का करता देवा बक्षी अंका हे सांगितलं होतं हे तू काय क्लिनिक आहे थोडे तुझ्या तलत मोठ्या मोठ्या बारीक करून घालची हे नो या नो हिनी पण तू नो पडे सांग तू काय आमच्या सुमारे जनरल क्लिनिक पडे तसे सुमार जण येतात आमच्या क्लिनिक कान ते कान सोडून साहेब अरे वो तू सुद्धा दाखवत दांत आपले दांत तू गावात घरा कुठला मास काढलाय घरा कुठला मास ते की आला आपले खाऊन मासो दांत आपले तो रान दुकर आपले तसे झाला असो जायला काय इल्ल होता का काय तू करताय हे क्लिनिक आमचे आहे वो राउंड जाके ये सांगितलं बरं हे करेक्ट आहे आता 100 पाऊंड नाही आता तुम्ही 300 पाऊंड दिले बघा 300 पाऊंड म्हणजे होय
एक किती म्हणार ते बाईक पळवलं कोर्टाने घालून बसवले म्हणजे दो कस्टमर तुझे आता दिसो काय पाहिले म्हणून तू आता उलो गेले आता वरती बोब तुझी तुझ्या त्या बोब एक मुझे दो कस्टमर आता पाय सोडले तर आम्ही काय आमचे मिळवून आता मग 300 पाऊंड ती बाय 300 पाऊंड काय नव्हता पिन मामा काय नव्हता आणि ते नव्हता दाखवत Nee, dat je gaat naar Pinta, voor Pinta, hè? Oh, ja, ja, Pinta, Pinta, dari dalam untuk juga loh, ordo. Ini Pinta, mana pagi ya? Ani kono. Kamu macam mana merti ni? Ani, dua kali dah le. Ani kaya anak bagus tadi bawa kereta di mana? Boleh. Boleh, anak kadang ni kayak lagi. Ini wasita. Wasita. Aku ni lo. Aduh, Petra, Marlo. मारल्या मग काय 2 किलो तो बारी बरी आली मारलो म्हणून दुकान मारलो म्हणून नाही तुका सलाम दिलो तुका सलाम आमच्या पोरीला तुका नमस्कार दिलो प्रदर्शन तुका नमस्कार दिलो हो सलाम की आमच्या हवे जितले तू करत तू म्हणून आमच्या क्रिस्तावांक तुका मासाने सोरो सोडा उठल्या काल्या इडली आणि चटणी फुडून इडली आणि चटणी आता सांग म्हाका तू कितें शिकवलोय सांग म्हाका काले सांगते नाटते रे बाबा जामचे पुरा जाम गेला आणि म्हाका जाता की या प्राय म्हातारा जालो तुझे लगे करे तेचे सामान सर म्हणायलो कसं साबार ते मग 3 महिना पहिले तो कोसलो की 9 महिन्याचा ताप आयलो तो 9 महिन्याचा ताप नाही तो निमोनिया 9 महिन्याचा ताप येऊन गेला तू चिडू घे देते नमोनिया मोठा सामान कोणता डॉक्टर इकडे शिकतो इंग्लिश काय इंग्लिश शिक ते सांगले ने आपला नमोनिया ताप असा तुझ्या बोध करीचे सांगले वय मास्क म्हणसो सांगले कांद्या म्हणसो एवढा सांग रुपये म्हणसो ते सोमा बिडी म्हणसो वय आणि तळ्याची वस्तू म्हणसो वय आणि नाव म्हणसो म्हणले ने वय सांगले आता ते सारे म्हणायलो आता किती झालं तुका आता हांवें नावेच घे म्हणून बस निकाल दे